Hello everyone, welcome back to my channel Speak Well English in Marathi. जिथे आपण इंग्रजी शिकतो मराठीतून अगदी सोप्या भाषेत. Today's topic is idiomatic comparisons. Idiomatic comparisons म्हणजेच वाक्प्रचारयुक्त तुलना. Let's begin. इंग्रजी भाषेत अनेक वाक्प्रचारयुक्त तुलना आहेत. या तुलना ॲज आणि ॲज या दोन शब्दांमध्ये वर्णन करणारा शब्द वापरून तयार झालेले असतात. उदाहरणार्थ ॲज ब्लॅक ॲज कोल म्हणजेच कोळशासारखा काळा. या तुलना बोलताना किंवा लिहिताना योग्य रीतीने वापरल्या गेल्या तर भाषेची संपन्नता व्यक्त होते आणि तुलना ही ठाशीव स्वरूपात केली जाते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशाच वाक्प्रचारयुक्त तुलना, उच्चार व त्यांचा अर्थ पाहणार आहोत. तसेच या वाक्प्रचारयुक्त तुलनांचा वाक्यामध्ये उपयोग कसा करायचा तेही आपण उदाहरणासह पाहणार आहोत. सो वॉच टिल द एंड. लेट्स स्टार्टेड. फर्स्ट, ॲज ब्लॅक ॲज कोल. ॲज ब्लॅक ॲज कोल कोळशासारखा काळा. कोळशासारखा काळा. आणि उदाहरण पाहूयात. हिटलर्स रोल इन हिस्ट्री इज ॲज ब्लॅक ॲज कोल. हिटलर्स रोल इन हिस्ट्री इज ॲज ब्लॅक ॲज कोल. हिटलरची इतिहासातील भूमिका कोळशासारखी काळी आहे. सेकंड नंबर, ॲज ब्लाइंड ॲज अ बॅट. ॲज ब्लाइंड ॲज अ बॅट वटवागळासारखा आंधळा. एक्झाम्पल पाहूयात. आफ्टर दॅट सिरियस ॲक्सिडेंट शी बिकेम ॲज ब्लाइंड ॲज अ बॅट. After that serious accident, she becomes as blind as a bat. त्या गंभीर अपघातानंतर ती वटवाघळासारखी आंधळी झाली. थर्ड नंबर, ॲज ब्लाइथ ॲज अ लार्क. चंडोल पक्षासारखा आनंदी. आणि एक्झाम्पल, इन दोज डेज माय ब्रदर वॉज ॲज ब्लाइथ ॲज अ लार्क. त्या काळात माझा भाऊ चंडोल पक्षासारखा आनंदी होता. फोर्थ नंबर, ॲज ब्रेव्ह ॲज अ लायर. सिंहासारखा शूर. आणि एक्झाम्पल पाहूयात. शिवाजी महाराज वॉज ॲज ब्रेव्ह ॲज अ लायन. शिवाजी महाराज सिंहासारखे शूर होते. फिफ्थ नंबर, ॲज ब्राईट ॲज डे. ॲज ब्राईट ॲज डे म्हणजेच सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी. आणि एक्झाम्पल पाहूयात. राणी लक्ष्मीबाईज रेन वॉज ॲज ब्राईट ॲज डे. राणी लक्ष्मीबाईची कारकीर्द सूर्यप्रकाशासारखी तेजस्वी होती. सिक्स्थ नंबर, ॲज ब्रिस्क ॲज अ बटरफ्लाय म्हणजेच फुलपाखरासारख्या चपळ. आणि एक्झाम्पल पाहूयात. हर मोमेंट्स आर ॲज ब्रिस्क ॲज अ बटरफ्लाय. तिच्या हालचाली फुलपाखरासारख्या चपळ आहेत. सेवन नंबर, ॲज ब्रिटल ॲज ग्लास. काचेसारखा ठिसूळ. आणि एक्झाम्पल पाहूयात. आर दोज थिंग्स ॲज ब्रिटल ॲज ग्लास. त्या वस्तू काचेसारख्या ठिसूळ आहेत का? 8 नंबर, ॲज बिझी ॲज अ बी म्हणजेच मधमाशीसारखा उद्योगी. आणि एक्झाम्पल पाहूयात. लेट अस ऑल बी ॲज बिझी ॲज अ बी. आपण सर्वजण मधमाशीसारखे उद्योगी होऊया. 9 नंबर, ॲज कोल्ड ॲज आईस. याचा मराठीत अर्थ होतो बर्फासारखा थंडगार. आणि याचा वाक्यात उपयोग कसा करायचा ते पाहूयात. इन विंटर द आयर्न कबर्ड बिकम्स ॲज कोल्ड ॲज आईस. हिवाळ्यात लोखंडी कपाट बर्फासारखे थंड होते. अँड द लास्ट 10th नंबर इज ॲज कनिंग ॲज अ फॉक्स. कोल्ह्यासारखा धूर्त. आणि याचा वाक्यात उपयोग करूयात. द ओल्ड वुमन इज ॲज कनिंग ॲज अ फॉक्स. ती वृद्ध स्त्री कोल्ह्यासारखी धूर्त आहे. थँक्यू फॉर वॉचिंग. सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ. टेक केअर. बाय बाय.